नमस्कार, मी डॉक्टर सुरेश गाडगे। आज मी ध्यानावर तुम्हाला मार्गदर्शन देणार आहे। ध्यान म्हणजे काय? ध्यान म्हणजे तुमची जाणीव विशिष्ट विषयाकडे, विशिष्ट वस्तूकडे लागणे, त्याला ध्यान असं म्हणतात। ध्यान करण्याच्या अनेक पद्धती आहेत, पैकी दोन सहज सुलभ अशा पद्धती आहे। एक मेडिटेशन थ्रू कॉन्सन्ट्रेशन, म्हणजे केंद्रीकरण पद्धत, आणि दुसरी मेडिटेशन थ्रू रिलॅक्सेशन, म्हणजे शिथिलीकरण पद्धती। यापैकी शिथिलीकरण पद्धतीचा अवलंब केल्यास ध्यान सहज आणि सुलभपणे होऊ शकतो। ध्यान कसं करावं? एका ठिकाणी शांत बसून राहावं, पाठीला आधार मिळावा म्हणून भिंतीचा, पलंगाचा, सोफ्याचा आपण वापर करू शकतो। सोबतच जिथे आपण बसलेलो आहो तिथे उजेड कमी असावा, म्हणजे लाईट बंद करावेत। आवाज कमी यावा यासाठी कानामध्ये कापसाचा बोळे घालावेत। डोळे बंद करावे आणि शांत बसून राहावं। सुरुवातीला एखाद्या देवतेचं नाव, गुरुचं नाव, एखादा मंत्राचा उच्चार याने सुरुवात केला जाऊ शकते। हे करत करत देवतेचं नाव, गुरुचा मंत्र ज्यांनी सुरुवात केली, हे शब्द हळूहळू संपले पाहिजेत। हे शब्द संपले की ध्यान लागून जातं। ध्यान लागलं हे कसं कळायचं? तर ध्यान संपल्यानंतर जेव्हा आपल्याला असं वाटतं, अरे आपण कुठे होतो, याचा अर्थ असा आहे की तेवढा काळ तुमचं ध्यान लागलं होतं। हे ध्यान नियमितपणे दिवसातून 3 वेळा कमीत कमी करावं, 24 तासातून 1 तास ध्यान करायला हवं। पके 20 मिनटं सकाळी, 20 मिनटं दुपारी आणि 20 मिनटं संध्याकाळी अवश्य करावं। ध्यानामुळे कॉन्सन्ट्रेशन वाढतं, स्मरणशक्तीचा वाढ होते आणि आंतरिक शक्ती यातून बळावतात। स्मरणशक्तीचा विकास होतो, अंतर्ज्ञानाचा विकास होतो, म्हणून विद्यार्थी अवस्थेमध्ये ध्यानाला विशेष महत्त्व आहे। इतके बोलून मी माझं ध्यानावरचं बोलणं संपवतो। धन्यवाद।